महाराष्ट्राप्रमाण गोंयांत लेगीत जर काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, मोगो आनी शिवसेनेची महाआघाडी जाल्यार फुडल्या विधानसभा वेंचणुकेंत चमत्कार जाव येता म्हण शिवसेनेचे सावंतवाडीचे आमदार दीपक केसरकार उलयल्यात. आरडीएक्स गोवा ब्युरो रिपोर्ट. समविचारी पक्ष जसं महाराष्ट्रवादी गोमांतक पक्ष अशा समविचारी पक्ष ज्यांना मराठीबद्दल आपुलकी आहे, ज्यांना मराठीबद्दल प्रेम आहे आणि ज्यांना गोमांतकाच्या भूमीशी त्यांची नाळ जोडलेली आहे अशा गोमांतकीयांना बरोबर घेऊन जर आपण या राजकारणामध्ये लोकांच्या हिताचं राजकारण केलं तर निश्चितपणे गोव्यामध्ये शिवसेना रुजू शकेल. आणि बाळासाहेबांचा जो मंत्र होता 80% समाजकारण आणि 20% राजकारण हे इथं सुद्धा रुजवायला लागेल. गोव्यातल्या लोकांना जी लोक सामाजिक कार्य करतात त्यांच्याबद्दल एक आपुलकी राहिलेली आहे. शिवसेना आणि NCP एकत्र आले आणि काँग्रेसचा स्वतःचा बेस हा ह्या गोव्यामध्ये आहेच. कारण इंदिरा गांधींच्या काळापासून काँग्रेसला मानणारे आणि अनेक मान्यवर जे नेते आहेत, आदर्श प्रतापसिंह राणे असतील, ते मुळात NCPच्या विचारामधून पुढे येऊन नंतर ते काँग्रेसमध्ये गेले आणि अनेक वर्ष ते मुख्यमंत्री राहिलेले आहेत. ही खात्री की गोव्यामध्ये राज्य या महाआघाडीचं येऊ शकेल. अर्थात पवारसाहेबांनी याच्यामध्ये पुढाकार घ्यावा लागेल. उद्धव साहेबांचं आणि पवारसाहेबांचं खूप नातं हे बाळासाहेबांच्या काळापासून आहे आणि त्याच्यामुळे हे नातं वृद्धिंगत होत असताना महाराष्ट्राबरोबर गोवा राज्याची त्याच्यामध्ये भर पडली. त्याच्यासाठी सारखी चांगली गोष्ट कुठली होणार नाही आणि एक विजन असलेला नेता जो गोवा राज्याला वेगळी विकासाची दिशा दाखवू शकेल असे आदरणीय पवारसाहेब आहेत आणि उद्धव साहेबांची कार्यकर्त्यांची फौज त्यांच्याबरोबर राहिली तर माझी खात्री आहे की गोव्यामध्ये एक बदल घडू शकेल आणि तो बदल घडण्याची खऱ्या अर्थाने गोवा राज्याला आवश्यकता आहे. एक स्वच्छ प्रशासनाची गोवा राज्याला आवश्यकता आहे आणि इथल्या भूमिपुत्राला वेगळ्या तऱ्हेने त्यांचा विकास करण्याची आवश्यकता आहे आणि ते काम या महाविकास आघाडी जर घडली गोव्यामध्ये तर निश्चितपणे होईल याची मला खात्री आहे.